सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली शहरातील मतदार पुनरीक्षण कामाबाबत नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतली। यावेळी त्यांनी कागदपत्रही सादर केली। त्यानंतर पारकर काय म्हणालेत पाहूया। कणकवली शहरामध्ये SIRचं काम सुरू आहे एकंदरीत, आणि त्यामुळे वेगवेगळे जे BLO आहेत ते आपल्या प्रभागात जातात, त्यांचं काम त्या संदर्भात तुम्हाला आक्षेप आहे, त्यामुळे तुम्ही आज प्रांत ऑफिसमध्ये आलात, नेमकं काय विषय आहे? या महाराष्ट्रामध्ये SIR व्हावी म्हणून निवडणूक आयोगाने तशा प्रकारचं काम सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्याच पद्धतीनं कणकवली शहरामध्ये सुरू आहे। जवळजवळ या शहराला 12 BLO हे त्या ठिकाणी दिलेत आणि त्याचबरोबर अनेक अधिकारी हे त्या ठिकाणी काम पाहत आहे। खरं तर हे ज्यावेळीपासून SIR सुरू झाली त्या दिवसापासून आम्ही याची सुरुवात तर आम्हीच केली। जनगणना असेल, SIR असेल, या शहराची आम्ही लोकांना आवाहन केलं की आपण योग्य माहिती या जनगणनेमध्ये SIR मध्ये आपण द्यावी आणि जो कणकवली शहराचा रहिवासी आहे तो त्याची मतदार म्हणून या शहरामध्ये नोंद व्हावी, अशा प्रकारची भूमिका आणि योग्य माहिती ही जनतेने द्यावी अशा प्रकारचं आवाहन केलं आणि आम्ही SIR मध्ये फॉर्म भरले, आम्ही जनगणनेमध्ये त्या ठिकाणी लोकांना आवाहन केलं। पण हे सगळं सुरू असताना सुद्धा जवळजवळ मी 3 बैठकांना उपस्थित होतो। 3 बैठका BLOंच्या समोर, संबंधित अधिकाऱ्यांच्या समोर झाल्या, तहसीलदार असतील, इतर अधिकारी असतील, BLO असतील। त्यावेळी मी अनेक मुद्दे मांडले। जवळजवळ आज माझा 3रा पत्रव्यवहार आहे, जिल्हाधिकारी स्तरावर, तहसीलदार स्तरावर, प्रांत स्तरावर आणि निवडणूक आयोग स्तरावर, आणि आज पुन्हा एकदा 3रा पत्रव्यवहार मी केला। याच्यामध्ये मी अनेक मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले। काय नेमकं या शहरामध्ये कशा पद्धतीनं चुकीचं काम होतं याचं प्रत्येक गोष्ट निदर्शनास आणून देण्याचं मी काम केलेलं आहे। आणि म्हणून आज 15 ऑगस्टला झेंडावंदन झाल्यानंतर या ठिकाणी प्रांत कार्यालयासमोर या विरोधात आवाज उठवण्याच्या करता आम्ही सगळेजण उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत। ह्या पद्धतीचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देणार आहोत। पण आज 3रं पत्र मी घेऊन त्या ठिकाणी आलेलो होतो। त्यांच्याशी अनेक जवळजवळ 13 मुद्द्यांवर, नवीन 13 मुद्द्यांवर मी त्या ठिकाणी चर्चा केली, पण त्यांनी आपला हेका काही त्या ठिकाणी सोडलेला नाही। गेली जवळजवळ 20-22 वर्षानंतर ही SIR आणि जनगणना या 2 गोष्टी या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि मग त्या कदाचित त्याचं शुद्धीकरण व्हावं। त्या मतदार याद्या जे रहिवासी जे कणकवली शहरात राहतात त्याच नागरिकांची मतदार म्हणून नोंदणी व्हावी, दुबार मतदार त्या ठिकाणी होऊ नये। एका घरामध्ये ज्या घराची 10 बाय 10 लांबी रुंदी आहे त्या घरामध्ये 40-40 मतदारांची नोंद होऊ नये, किंवा समजा पारकरांचं घर असेल तर त्या पारकरांच्या घरामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे मतदार होऊ नयेत, लमाणी, भटके जातीचे। मी प्रांत साहेबांना लोकशाही मार्गाने आता निवेदन दिलेलं आहे, त्यांच्याशी वारंवार चर्चा केलेली आहे, पण त्यांनी आपल्या याच्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी बदल केलेला नाही। त्यांनी लोकशाहीमध्ये आमचे जे काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे, त्याच्यावर त्यांनी निर्णय केला पाहिजे, योग्य अयोग्य याची खुलासा केला पाहिजे, चर्चा केली पाहिजे, पंचायती घातली पाहिजे। माझं तर स्पष्ट 12 जे BLO माझ्या शहरात काम करतात, मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की जर तुम्ही बेजबाबदारपणाने चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी मतदार नोंदणी करत असाल तर तुमच्या विरुद्ध कायदेशीर ही त्या ठिकाणी नोटीस, तशा प्रकारचं कायदेशीर न्याय मागण्याचा प्रयत्न होईल। 15 ऑगस्टला आपण त्या ठिकाणी उपोषणाला बसतोच आहोत, पण जर ह्याच्यामध्ये जर सुधारणा नाही झाली BLOंच्या या कामामध्ये तर त्यांना आमच्या स्टाईलने, जी काय आमची स्टाईल आहे त्या स्टाईलने त्यांना त्या ठिकाणी आम्ही सुधरू त्यांच्या कामामध्ये। जे BLO स्वतःला माझ्या नगरपंचायतीतले 6 कर्मचारी आहेत, जिल्हा परिषदेतले कर्मचारी आहेत, शासनाचे प्रतिनिधी आहेत, कर्मचारी आहेत, या सगळ्यांचा त्या ठिकाणी वेळ, पैसा, सगळी सरकारी यंत्रणा त्या ठिकाणी खर्च करून 20-22 वर्षांनी होणारी जनगणना असेल, SIR असेल, ही निदान त्याचं शुद्धीकरण आपण करणार आहात की नाही? जे काय योग्य अयोग्य याचा तपास करून तशा प्रकारची आपण यादी, तशा प्रकारची मतदार यादी बनवणार आहात की नाही? त्याच्यासाठी जे SIR आहे ना, त्यालाच त्या ठिकाणी पैसे खर्च करते ना शासन, हा जनतेचा पैसा आहे। आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे, सरकारी यंत्रणेने, ठीक आहे राजकीय पक्ष आपल्या भूमिकेमध्ये असतील, पण सरकारी यंत्रणा ही निपक्षपातीपणे असते। या सरकारी यंत्रणेने त्या ठिकाणी निपक्षपातीपणे याचा तपास करावा, जे योग्य आहे जे अयोग्य आहे त्याची खातरजमा करावी आणि तशा पद्धतीची नोंदणी व्हावी। नगराध्यक्षाचा फॉर्म भरायचा असेल
तर हे मतदार यादीमध्ये नाव मागतात, तुम्ही शहराचे रहिवासी असले पाहिजे तर तुम्ही नगराध्यक्ष असतात. जसं नगराध्यक्षाला उमेदवारी भरताना हा अधिकार लागतो किंवा ही नोंदणी लागते, तशी मतदार सुद्धा तो नगराध्यक्षाला मतदान करणार हा माझ्या शहरातला रहिवासी असायला हवा. आणि म्हणून तो राहणार मुंबईला, तो राहणार परदेशात, तो राहणार महाराष्ट्रामध्ये, तो राहणार कर्नाटक गोवामध्ये, आणि तो माझा मतदार कसा? आणि म्हणून मी प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असेल, निवडणूक आयोग असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना निम्र अशा प्रकारची विनंती करतो की या सगळ्या नोंदणीमध्ये आपण त्या ठिकाणी लक्ष घालावा आणि जे योग्य आहे ती योग्य नोंदणी ही प्रत्येक गावामध्ये त्या गावामध्ये त्या ठिकाणी व्हावी, ही अपेक्षा 15 ऑगस्टला याच्यामुळे त्या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसणार आहोत.